नमस्कार मुलांनो, एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। या व्हिडिओत इयत्ता 9वीच्या मराठी NEP चा पाठ 10वा आधी लगीन कोंडाण्याचं हा नरेंद्र मधुकर नाईक यांच्या पाठाचे वाचन करणार आहोत। तर चला सुरू करूया। सुरुवातीस पाहूया लेखकाचा परिचय। नरेंद्र मधुकर नाईक, जन्म 1971। शिक्षण क्षेत्रात अनेक पदावरती त्यांनी कार्य केले आहे। ते पौराणिक, संतकालीन व ऐतिहासिक विषयावर नाट्यलेखन तसेच कविता, कथा व ललित लेखन करणारे गोमंतकीय साहित्यिक आहेत। अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, मुंबई यांचा उत्कृष्ट संगीत नाट्यलेखनासाठी स्वरराज छोटा गंधर्व गुणगौरव पुरस्कार, महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेत लेखनाचा प्रथम पुरस्कार, गोमंतक मराठी अकादमीचा नाट्यलेखनाचा द्वितीय पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे। त्यांचे प्रसिद्ध साहित्य आहे क्षात्रतेज, तुका झालासी कळस, स्वामी सामर्थ्याचा, कोंढाण्याचा सिंह, अवघी विठा माझी, नामा म्हणे, देवा तुझा मी सोनार, आओ साई, महामृत्युंजय इत्यादी नाटके, राजा शिवछत्रपती, रौद्र शंभो हे महानाट्य प्रसिद्ध आहे। प्रस्तुत नाट्यप्रवेशात स्वतःच्या मुलाचे लग्न लांबणीवर टाकून स्वराज्याच्या रक्षणासाठी पुढे सरसावलेला लढवय्या तानाजी मालुसरे आपणास राष्ट्रहितासाठी कार्य करण्याची प्रेरणा देतो। प्रस्तुत पाठात तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ल्याची मोहीम हाती घेतली व ती फत्ते केली याबद्दल हा नाट्यप्रवेश आहे। राजगडावरील एक दालन, राजे एकटेच विचारमग्न असून अधूनमधून येरझाऱ्या घालत आहेत। राजे म्हणजे शिवाजी महाराज। शिवाजीराजे म्हणतात, सुरत लुटली, लाल महालात घुसून मुजोर शास्ताखानाची बोटं छाटली, दिल्लीच्या आलमगीर बादशहाच्या नाकावर टिच्चून आग्र्याच्या कैदेतून आम्ही सही सलामत निसटून बाहेर पडलो। यावरून तरी त्या स्वतःला आलमगीर समजणाऱ्या बादशहानं धडा घ्यायला हवा होता, पण छे, धडा घेऊन सुधारेल तर तो मुघल बादशहा कसला? हिंदूवर जिझिया लादून आता त्या बादशहानं आमच्या सहनशीलतेलाच आव्हान दिलं आहे। यापुढे कोंढाणा घेऊनच त्या बादशहाला जेरीस आणावं लागेल। काहीही करून कोंढाणा आम्ही हस्तगत करू, असं आमच्या माँसाहेबांना आम्ही वचन दिलं आहे। त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी हे आई जगदंबे, तू आम्हाला बळ दे, जगदंब जगदंब। हा शिवाजी महाराजांचा संवाद आहे। टॅक्स अप्लाइड ऑन हिंदूज, दॅट इज जिझिया टॅक्स बाय मुघल्स। बहिर्जी प्रवेशून मुजरा करतो, महाराजांचा विजय असो। शिवाजीराजे, या बहिर्जी, आम्ही तुमच्या प्रतीक्षेत होतो। काही विशेष खबरबात तर हाती आली नाही ना? त्यावर बहिर्जी म्हणतात, महाराज, कोंढाण्याच्या पायथ्याला बंदोबस्ताची जबाबदारी नायक रायाजी घेरे सरनाईक यांच्यावर सोपवली आहे। उदयभान आणि शेरखान पठाण हे दोघेही संपूर्ण किल्ल्याच्या बंदोबस्तावर जातीने नजर ठेवून आहेत। किल्ल्याच्या तटबंदीवर अहोरात्र जागता पहारा आहे। शिवाजीराजे, तसं असेल तर कोंढाण्यावर सरळ धडक देणं उचित ठरणार नाही, तेव्हा गनिमी काव्याचाच अवलंब करावा लागेल। बहिर्जी म्हणतात, महाराज, कोंढाण्यावर जाण्यासाठी एकच मार्ग शिल्लक राहतो, तो म्हणजे डोणगिरीचा कडा। शिवाजीराजे म्हणतात, आणि डोणगिरीचा कडा म्हणजे प्रत्यक्ष मृत्यूची दरी। बहिर्जी, होय, त्या बाजूने शत्रूचा शिरकाव होणं कठीण, म्हणून त्या जागी पहारा शिथिल आहे। शिवाजीराजे, बहिर्जी,
उघड उघड हल्ला चढवून कोंढाणा घेणं शक्य नाही. गडाला आपल्या सैन्याने वेढा दिला तर बाहेरून शहजादा मोहज्जम किंवा जसवंत सिंग आपल्या सैन्याला वेढा देण्याचा संभव आहे. तसे झाले तर आपले सैन्य दोन्ही सैन्यांच्या माऱ्यात सापडेल. वरून किल्लेदाराच्या तोफा व खालून मुघल सैन्याचे हल्ले. किल्ल्याची रसद तोडता तोडता आपलीच रसद बंद होईल. 3 वर्षापूर्वी मिर्झा राजांनी या किल्ल्याला असाच वेढा दिला होता. तरी प्रयत्नांची शिकस्त करूनही त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही. परंतु नाईलाज म्हणून तो किल्ला तहात आम्हाला त्यांना द्यावा लागला. मुरारबाजीसारखे शूरवीर युद्धात पडले आणि लढाईचं पारडं फिरलं. मोगलांच्या सेनेबरोबर लढणे शक्य नसल्याचे जाणवल्यावर व्यर्थ प्राणहानी टाळण्यासाठी आम्हाला नामुष्कीचा पुरंदरचा तह करणं भाग पडलं आणि मिर्झाच्या हट्टापायी इतर किल्ल्याबरोबरच हा किल्ला देखील त्यांच्या स्वाधीन करावा लागला. त्यावर बहिर्जी म्हणतात, महाराज, ज्या तहापायी स्वराज्य संकटात आलं, ज्या तहापायी त्याच्या अस्तित्वावर घाला पडला, त्या तहाची आठवण नको. शिवाजीराजे, त्या तहातील अपमानाचे उट्टे काढण्याची हीच वेळ आहे बहिर्जी. बहिर्जी, परंतु महाराज, कोंढाणा सर करण्याची जबाबदारी खांद्यावर पेलणार कोण? शिवाजीराजे, आहे. बहिर्जी, कोंढाणा सर करणारा शूर मावळा आमच्या दृष्टिक्षेपात आहे. बहिर्जी, आमच्या ध्यानी नाही आलं महाराज. शिवाजीराजे, तानाजी मालुसरे. बहिर्जी, सुभेदार तानाजी मालुसरे? शिवाजीराजे, होय बहिर्जी. बहिर्जी, आपली निवड अगदी सार्थ आहे महाराज. तानाजी म्हणजे वाघाच्या काळजाचा मर्दगडी. शिवाजीराजे, होय, आपला तान्या म्हणजे ढाण्या वाघच आहे, वाघ. इतक्यात तानाजी, सूर्याजी, शेलारमामा प्रवेश करतात व महाराजांना मुजरा करतात. तानाजी, मुजरा राजे. शिवाजीराजे, तानाजी, सूर्याजी, शेलारमामा एकाच वेळी न सांगता न कळवता असे अचानक गडावर? तानाजी, महाराज, कामच तसं काढलं म्हणून गडावर रुजू झालो. बहिर्जी, सुभेदार, आत्ताच तुमची आठवण करीत होतो आणि तुम्ही तर गडावर दत्त म्हणून हजर. तानाजी, उगाच कशाला करता गरिबाची थट्टा? शिवाजीराजे, अरे होय तानाजी, पण तुम्हा तिघांचं असं एकाच वेळी गडावर येणं, काय बेत तरी काय आखलात? तानाजी, राजे, बेतच तसा आहे म्हणून सगळे सोबतीने आलो. शेलारमामा, राजे, आपल्या तान्यानं रायबाचं लगीन ठरवलं हाय. सूर्याजी, होय महाराज, त्या लग्नाचंच आमंत्रण आपल्याला द्यायला आलोत. शिवाय खूप दिवस आपलं दर्शनही नाही घेतलं. शिवाजीराजे, रायबाचं लग्न? तानाजी, आपला रायबा लग्नाचा झाला? तानाजी, मग लग्नाचा मुहूर्त कुठला धरला? तानाजी, माघ वद्य नवमीचा मुहूर्त ठरला आहे महाराज. शिवाजीराजे, तानाजी, रायबाचं लग्न हे आमच्यासाठी जणू घरचंच कार्य. सूर्याजी, होय महाराज, त्यासाठी तुम्हाला यावंच लागेल. उमराठे गावच्या लोकांनीही आपल्याला आमंत्रण दिलं आहे. त्यांना खात्री आहे राजे या लग्नाला नक्की येतील, म्हणून आतापासूनच आपल्या स्वागताची जय्यत तयारी चालवली आहे गावकऱ्यांनी. तानाजी, होय महाराज, तेव्हा महाराजांनी राणीसह या लग्नाला जातीनं हजर राहावं अशी आमची विनंती आहे. शेलारमामा, व्हय राज, अव सुभेदाराचं लगीन हाय, तुम्हासनी यावंच लागल. तुम्ही याच गाववालं लई खुश होतील बघा. शिवाजीराजे, तानाजी, आपला तसेच उमराठे गाववासियांचा आग्रह आम्ही मोडू शकत नाही. परंतु तानाजी. महाराज मध्येच स्तब्ध राहतात. तानाजी, महाराज, पण
परंतु काहीच सांगू नका. तुम्ही रायबाच्या लग्नाला आला नाही तर माझी गावात इज्जत ती काय राहील. सूर्याजी: महाराज, वहिनी साहेबांनी पुन्हा पुन्हा आठवण करून तुम्हाला आग्रह करण्याची विनंती केली आहे. त्या देखील फार कष्टी होतील. शेलार मामा: होय राज, तवा पण बिन काय बी करू नका. हा तान्या रोहिडेश्वराच्या शपथेपासून आपल्या सेवेत हाय. त्याचा हा पाठचा भाऊ सूर्याजी बी तुमच्या फौजेत हाय. मी तर काळ्याचे पांढरे होऊन 80 वर्ष उमर झाली तरी आपल्या फौजेत चाकरी करतोया. आम्ही गावकऱ्यांपुढे छातीटोक सांगून टाकलंय की महाराजांनी लग्नाला घेऊन येणारच. तवा महाराज नाही म्हणू नका. त्यावर शिवाजीराजे म्हणतात, तानाजी, कसं सांगू तुम्हाला. राजे गंभीर होतात. तानाजी: महाराज, आपला काही वेगळा बेत तर नाही ना. काही वेगळं मोहिमेचं राजकारण. शिवाजीराजे: होय तानाजी, तुम्हाला खरं सांगायचं तर आम्ही आताच एका मोहिमेची आखणी करीत होतो. तानाजी: कोणत्या मोहिमेची राजे. शिवाजीराजे: तानाजी, दिल्लीच्या बादशहाने 2500 सैन्यानिशी उदयभान नावाच्या राजपूत सरदाराला कोंढाण्यावर किल्लेदार म्हणून पाठवले आहे. तेव्हा तो उदयभान राठोड आपल्या कारवाया सुरू करण्या अगोदरच काहीही करून आम्हाला कोंढाणा ताब्यात घ्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही जातीनं मोहिमेवर निघणार आहोत. तानाजी: कोंढाण्याची मोहीम. आणि महाराज, हा तानाजी मालुसरे जिवंत असताना स्वतः आपण मोहिमेवर जाणार, मग आमचा काय उपयोग. शिवाजीराजे: तानाजी, तसं नव्हे. तानाजी: तसं नव्हे तर कसं. राजे: एवढी मोठी मोहीम आखता आणि या तानाजीपासून ती लपवून ठेवता, म्हणजे महाराज या तान्याच्या मनगटावरचा आपला विश्वास उडाला की काय. शिवाजीराजे: तानाजी, तुमच्या शौर्यावर, तुमच्या कर्तबगारीवर आमचा पूर्ण विश्वास आहे. खरं तर या मोहिमेसाठी आमच्या डोळ्यापुढं सर्वात प्रथम दिसलात ते आपणच. तानाजी: मग एकाएकी आमच्यावर असा अविश्वास का म्हणून राजे. शिवाजीराजे: तानाजी, हा विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही. तुम्ही आपल्या रायबाचं लग्न आरंभलं असताना तुमच्यावर ही जबाबदारी कशी काय म्हणून सोपवावी. तानाजी: म्हणून महाराज, आपण जातीनं जाणार मोहिमेवर. मग बालपणापासून आपली साथ दिली, इतकी वर्ष आपल्या चाकरीत राहिलो, ते फुकट गेलं म्हणायचं. शिवाजीराजे: तानाजी, असा अर्थाचा अनर्थ करू नकोस. अनर्थ करून विनाकारण गैरसमज करून घेऊ नकोस. आजही आपलं स्थान आमच्या काळजात आहे. तानाजी: महाराज, हे असे आमच्या काळजाचे पाणी पाणी करणारे बोल बोलता आणि आमच्या तलवारीवर अविश्वासही दाखवता, समजायचे तरी काय आम्ही. शिवाजीराजे: तानाजी, आपल्या रायबाचं घरात लग्नकार्य असताना आम्ही आपल्यावर कोंढाण्याची मोहीम सोपवली तर लोक काय म्हणतील आम्हाला. वऱ्हाडी येतील आणि विचारतील, वरपिता कुठे आहे. काय जबाब द्यायचा त्यांना आम्ही. जग हसेल आम्हाला. तानाजी: आणि आम्ही जिवंत असताना कोंढाण्याच्या मोहिमेवर राजा गेला तर जग आम्हाला हसेल त्याचे काय. नाही महाराज, लग्नाचं काय, एक मुहूर्त चुकला दुसरा काढता येईल, परंतु कोंढाण्याचा मुहूर्त एकदा चुकला तर दुसरी संधी मिळणार नाही. तेव्हा महाराज, आधी लगीन कोंढाण्याचंच आणि मग माझ्या रायबाचं. सूर्याजी: महाराज, दादा म्हणतात ते खरं आहे. अहो, लगीन काय आज नाही तर उद्या करता येईल. तेव्हा आधी लावायचं तर ते कोंढाण्याचंच लगीन. शिवाजीराजे: कशी समजूत काढू तुम्हा बंधूंची. तानाजी: महाराज, तुम्ही काहीच समजावू नका. आम्ही वेडेच आहोत. स्वराज्याच्या प्रेरणेने वेडे झालेले शिपाई गडी. राजे, ही मोहीम आम्हाला द्याच. कोंढाणा घ्यायचं काम माझं.
अपयश आलं तर तोंड दाखवणार नाही या उपर. सूर्याजी, महाराज तुम्ही फक्त आदेश द्या, कोंढाणा घेतलाच म्हणून समजा. शिवाजीराजे, तानाजी, कोंढाणा सर करणं हे मोठं जोखमीचं काम आहे. गनिमी काव्यानेच साधायचा डाव आहे, त्यासाठी वेळही कमी आहे. तानाजी, साधलाच समजा महाराज, हा डाव साधलाच समजा, तुम्ही फक्त आदेश द्या. शिवाजीराजे, तानाजी असा अविवेकी बनू नकोस. तानाजी, महाराज माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, काही फरक पडणार नाही, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज या स्वराज्याला आपल्यासारख्या राजाची गरज अधिक आहे. शिवाय लोकांनाही कळू दे, या तानाजीच्या बाहुबलाची राजांना खात्री आहे, म्हणून त्यांनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली. महाराज तानाजीच्या इब्रतीचा प्रश्न आहे. स्वराज्य विसरून प्रपंचात पडलो म्हणून जग हसेल या तानाजीला. महाराज मला ही एकच संधी द्या, या कर्तव्य पालनापासून मला दूर लोटू नका. महाराज, शंभू देवाची आपल्याला शपथ आहे, नाही म्हणू नका. आपल्याला मैत्रीची शपथ आहे. एकदम पाय धरतो, वचन मिळाल्याशिवाय पाय सोडणार नाही. मला वचन द्या, ही मोहीम मी फत्ते करून दाखवतो. सूर्याजी, दादा आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत, हिम्मत धरा. कोंढाण्याचे आव्हान स्वीकारूनच परत उमराठला जाऊ. शेलार मामा, तान्या सोडू नगस पाय, ही मोहीम आम्हासनी पाहिजेच. 80 वर्षाचा म्हातारा झालो म्हणून काय झालं, या वयात देखील गनिमांना पाणी पाजण्याची धमक हा या शेलार मामाच्या मनगटात. शिवाजीराजे, तानाजी, सूर्याजी, तुमचे मन आम्ही मारू शकत नाही आणि मामा या वयात देखील आपला उत्साह पाहून आम्ही धन्य झालो. सर्वांचा पराक्रम आम्हाला ज्ञात आहेच. तानाजी, तुमची विनंती आम्ही मानली. तुमच्या इच्छेप्रमाणे कोंढाण्याची मोहीम आम्ही तुमच्या स्वाधीन करीत आहोत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. तानाजी पाय जोडीत उठत म्हणतात, महाराज या तानाजीने कोंढाणा घेतला, कोंढाणा घेतलाच म्हणून समजा. रायबाचं लगीन काय होऊन जाईल, परंतु रायबाच्या लग्नाला मात्र तुम्ही याच. त्या निमित्ताने तरी या चाकराच्या उंबरट्याला आपली पायधूळ झडेल. शिवाजीराजे, अवश्य. रायबा आम्हाला आमच्या शंभू बाळासारखाच आहे, त्याच्या लग्नाला आम्ही जातीने हजर राहू. तानाजी, महाराज कोंढाणा म्हणजे स्वराज्याच्या शिरपेचातील तुरा समजतो आम्ही. त्या उदयभानला नामशेष करून कोंढाणा स्वराज्यात सामील करून घेईन, तरच महाराजांना पुन्हा तोंड दाखवीन, ही प्रतिज्ञा आहे या तानाजी मालुसरेची. सूर्याजी, महाराज कोणताही प्रसंग ओढवला तरी आता माघार घेणार नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा करून शरीरात अखेरचे प्राण असेपर्यंत शर्थीने झुंज देऊन कोंढाणा हस्तगत केल्याशिवाय आता माघार नाही. आता गडावर येऊ ते कोंढाणा सर करूनच. शेलार मामा, महाराज धन्य झालो बघा आम्ही. अंथरुणात पडून लाचारीनं सडून मरण्यापरस शत्रुसंग 2 हात करता मेलो तर सरळ स्वर्ग भेटेल. धन्य झालो म्या, धन्य. शिवाजीराजे, चला तानाजी कोंढाण्याच्या मोहिमेची आपण निवांत बसून चर्चा करू. कोंढाणा पुनश्च स्वराज्यात सामील करून घेणं हे माँसाहेबांचे स्वप्न आहे. आम्ही तसं त्यांना वचन दिलं आहे. तूर्त माँसाहेबांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेऊ. चला सूर्याजी मामा, चला. सर्वजण हर हर महादेव म्हणतात. सर्वजण जाण्यासाठी वळतात. इतक्यात पडदा पडतो. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग. डू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज. जर आपणास या व्हिडिओतील कंटेंट आणि माझ्या चॅनलमधील कंटेंट आवडलं असेल तर काइंडली शेअर अँड सपोर्ट फॉर मोर सच व्हिडिओज. थँक्स फॉर वॉचिंग. धन्यवाद.